मे महिन्याची दुपार, रणरणत ऊन, झगमगता सूर्य आभाळामधून, साई फुलासारखी नाजूक पोर घेऊन निघाली बापाला भाकर. गिरणीचा भोंगा आत्ता होईल, दमलेला बाप फाटका केल. उशीर झाला म्हणून रागवेल काय? झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. घरचं सगळं तिनेच केलं, आजारी आईला औषध दिलं, धाकट्या भावाची घेतली शिकवणी, पाठच्या बहिणीची घातली वेणी. येईल तसा शिजवला भात, तापलेल्या तव्यानी पोळले हात. तरी पण डोळ्यात पाणी नाही, आईशीच आज ती होती आई. डोळे भरून पाहत होती माय, झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. माथ्यावर उन्ह, पायाखाली उन्ह, परिस्थितीचे मनात उन्ह. निखाऱ्यात तापलेल्या धरणी माये, पुरीचं पाऊल कमळाचं आहे. तिच्या पावलाखाली चंदन हो, माथ्यावरच्या सूर्या चंद्रमा हो. अरे अरे, तिच्या डोळ्यातली भीती पहा, घड्याळा थोडंसं मागे रहा. बापासाठी लेक ओढीनी जाय, बापासाठी लेक ओढीनी जाय. झपझप चाललेत नाजूक पाय, झपझप चाललेत नाजूक पाय. तुम्हाला आमचा चॅनल आवडला असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि हो, जर तुम्हाला तुमच्या बालपणीचे आणखीन कुठले धडे ऐकायचे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कॉमेंट करा.